नमस्कार मित्रांनो, मी राजेश। आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो खूप आनंदाची बातमी। काय आहे आनंदाची बातमी? तर आम्ही नाशिक मध्ये नगरपालिकेच्या हद्दीत सातपूर श्रमिक नगर मध्ये 4 लाखात प्लॉट लॉन्च केलेले आहे। आता जे 4 लाखाचे जे प्लॉट आहे, हा प्लॉट चक्क नगरपालिकेच्या हद्दीत आहे। आता तुम्ही विचार करत असाल तर 4 लाखात प्लॉट शक्य कसं? सातपूर श्रमिकनगर मध्ये शिवसृष्टी कॉलनी हा 6 एकरचा लेआउट लॉन्च झालेला आहे। हा लेआउट मध्ये फक्त 4 लाखापासून प्लॉट देत आहोत। आता हा 4 लाखामध्ये प्लॉट तुम्हाला किती येणार? तुम्ही विचार करत असाल तर 4 लाखात प्लॉट किती येणार? तर हा 4 लाखात प्लॉट येणार तुम्हाला 10 बाय 46 चा प्लॉट तुम्हाला 4 लाखात देणार आहे। आता हा 4 लाख वाला जे प्लॉट आहे 10 बाय 46 चा, याच्यात तुम्ही 1 BHK चा हाऊस आरामाने बांधू शकतो, याचे कंस्ट्रक्शन करू शकतो। 4 लाख मध्ये 1 BHK चा हाऊस बांधू शकतो। 4 लाखाचा प्लॉट आणि त्याच्यावर बांधकामासाठी लागणारा जे खर्च आहे ते 5 लाख रुपये, असं 9 लाख रुपये मध्ये तुमच्या 1 BHK चे हाऊस तयार होतो आहे। आणि नाशिक शहरामध्ये शक्य नाही एवढा कमी भावात प्लॉट, फक्त 9 लाखामध्ये तुमच्या 1 BHK चे हाऊस आरामाने कंस्ट्रक्शन होऊ शकतो। याच्यानंतर आपल्याकडे अजून मोठे साईज मध्ये प्लॉट उपलब्ध आहेत। मोठे प्लॉट याच्यावरची जी साईज आमच्याकडे अवेलेबल आहे ते आहे 12 बाय 46, 15 बाय 46, 15 बाय 50 अशी मोठे साईज मध्ये आपल्याकडे प्लॉट। मोठे प्लॉट घ्यायचे असेल ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे। प्लॉट 100 वार, 200 वार, 300 वार, 400 वार प्लॉट आहे आपल्याकडे। हा प्लॉट सातपूर श्रमिकनगर सर्वे नंबर 182 मध्ये हा प्लॉट आहे। हा प्लॉटची अधिक माहितीसाठी, हा प्लॉटची इन्क्वायरीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि लवकर हा प्लॉटला व्हिजिट द्या। ते प्रॉपर्टीची नियमित माहिती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे। त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा। पुढच्या व्हिडिओ मध्ये आपण परत भेटू। जय हिंद, जय महाराष्ट्र।